बहुमत असून सुद्धा सहकारी नगराध्यक्ष यांना विश्वासात न घेता कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या जुन्या इमारतीच्या चुकीच्या झालेल्या बांधकामावरून नगरपंचायतीच्या सर्वसाधारण सभेत नगराध्यक्ष व युतीचे नगरसेवक यांच्यात जोरदार खडाजंगी उडाली. तर नगराध्यक्ष नांचे यांच्यावर युतीच्या संख्याबळावर झालेल्या ठरावाने सर्वसाधारण सभा रद्द करण्याची नामुष्की सुद्धा उडवली. पहिल्यांदा झालेल्या चुकीच्या बांधकामाबाबत सभेत अजेंड्यावर विषय घेऊन चर्चा घडून आणली पाहिजे अशी जोरदार मागणी युतीच्या नगरसेवकांनी केली आहे. यामुळे युतीकडून नगरसेवक चेतन चव्हाण यांनी पुन्हा एकदा नगराध्यक्ष संतोष नांचे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तर नगराध्यक्ष नांचे यांनी युतीचे नगरसेवक संख्याबळावर विरोध करून नगरपंचायत विकासाला खो घालत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आगामी काळात दोडामार्ग नगरपंचायतीच्या कारभाराला वेगळे वळण लागणार की काय अशी भीती निर्माण झाली आहे. सभेच्या सुरुवातीपूर्वीच युतीच्या नगरसेवकांनी नगराध्यक्ष संतोष नांचे यांना कोंडीत पकडले. नगरपंचायतच्या जुन्या इमारतीच्या चुकीच्या बांधकामाबाबत युतीच्या नऊ नगरसेवकांनी आक्रमक पवित्रा घेत जोपर्यंत चुकीच्या बांधकामाची संपूर्ण माहिती मिळत नाही तोवर अन्य विषय सभागृहात चालवण्यास तीव्र आक्षेप नोंदवला. शेवटी सभाध्यक्ष संतोष नांचे यांनी हा विषय मतदानाला टाकला त्यावर उपस्थित युतीच्या सर्व नगरसेवकांनी हात उंचावून या ठरावाला अनुमोदन दिल्याने नगराध्यक्ष नांचे यांच्यावर युतीच्या संख्याबळावरील ठरावाने सर्वसाधारण सभा रद्द करण्याची नामुष्की उडवली. सुरुवातीपासूनच आक्रमक असलेल्या युतीकडून चेतन चव्हाण, संतोष म्हावळणकर, रेश्मा कोरगावकर, सुधीर पनवेलकर, रीना कुबल यांच्या व नगराध्यक्ष नांचे यांच्या जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. नगराध्यक्षांचा आरोप केलाय आमच्यावर की नव युतीचे युतीचे नगरसेवक ते कामाला खंडन आणतात, पण ह्या अगोदर जी कामं झालेली आहे त्यांना कोणी समर्थन दिलं? जर समर्थन नसेल तर कामं झालीच नसती. आज योग्य त्या लोकांना सर्वांना समजलंय की नवमी नगरसेवकाने हे दोडामार्गचा विकास केलाय आणि नगराध्यक्ष बोलताय की आम्ही विकासाला अडथळा आणतोय. तर जर समजा नगराध्यक्ष सक्षम नाही तर त्यांनी उद्या राजीनामा द्यावा. आम्ही नगरपंचायत चालून दाखवू. विकास कामाला अडथळा आणला असता तर 114 कामांना मंजुरी दिलीच नसती आणि एवढे रस्त्यावर एवढे विकास झालाच नसता दोडामार्गचा. जर एखादे नगराध्यक्षांनी जर काम केली असती तर आज आजच कशाला बहुमताची गरज पडली नगराध्यक्षांना? एवढे दिवस कशाला काय गरज पडली नाही? का त्यांचे काय वाढले होते तेव्हा? आज कमी झाले काय? सभेसाठी ज्यावेळी सभा सुरू झाली त्यावेळी जे आपल्या नगरपंचायतीचं बांधकाम दुरुस्तीचं बांधकाम चालू आहे ते बांधकाम म्हणजे अयोग्य प्रकार आहे, चुकीच्या पद्धतीने आहे हे आम्ही ज्यावेळी प्रश्न अध्यक्षांना विचारला त्यावेळी त्यांनी योग्य उत्तर दिलं नाही किंवा दिलगिरी व्यक्त केली नाही. हा माझा पहिला आक्षेप आहे. दुसरं म्हणजे ते जर म्हणत असतील ज्यावेळी सभा संपत असताना
त्यांनी आपलं म्हणणं मान्य केले की ही एवढी एवढी 17 कामे होती, त्या विकास कामांना चालना द्यायची होती आणि ती आपल्या नगरपंचायतीवरती होत नाही. पण ज्यावेळी नगरपंचायत झाल्यापासून आम्ही ज्या 114 जी कामं झालेली आहेत त्या 114 कामांना आम्ही सर्व सदस्यांनी मंजुरी दिलेली, त्यावेळी जे आता आम्ही 9 सदस्यांनी आम्ही जी कामाला आक्षेप घेतलेला आहे आता नगरपंचायत कामाला, ते नगरपंचायतच्या कामाला जे इतर सदस्य राहिले त्यांनी आक्षेप का घेतला नाही, कारण चुकीचे काम बांधकाम जे आहे ते आपल्या सर्व ग्रामस्थांना म्हणा किंवा सगळ्या आमच्या जे नऊ सदस्यांना इतर नागरिकांना मान्य आहे, पण हे सातच सदस्यांना मान्य नाही की आपण हे अयोग्य काम केले आहे, तरी ते योग्यच म्हणतात. म्हणजे कुठेतरी नगरपंचायतीचं हे काम हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, ते कुठेतरी थांबावं. आणि जर आपल्याला दौडामार्ग नगरपंचायतीचा चांगला विकास करायचा असेल तर चांगल्या पद्धतीची दर्जेदार कामे होईल, दर्जेदार कामे व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. आजची सभा नगरपंचायत सभा रोखली याचं कारण नगरपंचायतच्या जे गाडी इमारतीचं बांधकाम असा त्याच्यात त्यांच्याने आमचा असा आक्षेप होतो की तुम्ही तो अजेंटार विषय घ्या आणि पुढच्या अजेंटार विषय तो टाका, परंतु यांच्यानी त्या काम चुकीचं नसल्यासारखे आपण योग्य करतोय असा दाखवचा प्रयत्न केल्यामुळे आम्ही आज सभा त्यांची रोखवचा प्रयत्न केलेला. आम्ही सभा रोखून अशी मागणी केलेली की सदरचा विषय व प्रोसिडिंगवर यायचो आणि तो प्रोसिडिंगवर आल्यानंतर तो विषय त्या अजेंटार प्रोसिडिंगवर आल्यानंतर तो संपूर्ण इतिरुत्तर येल्यानंतर आमका तो विषय मान्य होतो असतो, पण इतिरुत्तर घेऊच्या आधी तर बरोबर असं असं करतो त्यांच्या चुकीचा प्रयत्न केलेला. नगरपंचायतच्या सुरू असलेल्या बांधकामाला आक्षेप असल्यामुळे युतीच्या 9 नगरसेवकांनी आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेतला की आजच्या सभेतील सर्व विषय पुन्हा नवीन सभेत ठेवून त्यानंतरच त्यावर निर्णय घेण्यात यावा. वास्तविक पाहता आजच्या सभेमध्ये अत्यंत महत्त्वाचे असे शहराच्या विकासाच्या दृष्टीने अत्यावश्यक असे विषय ठेवण्यात आले होते आणि त्यावर निर्णय होणं फार गरजेचं होतं. त्यात एवढी कल्पना देऊन पण सदरचे सदस्य ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एखाद्या चुकीच्या बांधकामासाठी आपल्या नगरपंचायतची विकास प्रक्रिया होल्डवर ठेवणे थांबवून ठेवणे योग्य नसल्याचे नगराध्यक्ष म्हणून मी माझं मत व्यक्त केलं असता सदरच्या युतीच्या नगरसेवकांनी सभेमध्ये गोंधळ केला.